महाराष्ट्राचे सन्माननीय राज्यपाल कोश्यारी साहेबांनी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांना एक पत्र पाठवलं आहे आणि ते पत्र अत्यंत वादग्रस्त ठरलेलं आहे. त्या पत्रामध्ये राज्यपाल महोदयांनी मुख्यमंत्र्यांना प्रश्न असा विचारला की बाकी सर्व सुरू होऊन राहिलं, बार सुरू होऊन राहिले, समुद्रकिनारे सुरू होऊन राहिले, चौपाट्या सुरू होऊन राहिल्या, हॉटेल आणि धाबे सुरू होऊन राहिले, मग मंदिरावरची कोरोनामुळे जी बंदी घालण्यात आली ती का सुरू करत नाही, आपण एवढे धर्मनिरपेक्ष झालात का की तुम्हाला हिंदुत्वाचा विसर पडला, अशा प्रकारची भाषा मला वाटतं राज्यपाल, कोणत्याही राज्याचा राज्यपाल असेल, यांनी करू नये असं माझं व्यक्तिगत मत आहे. भारतीय राज्यघटना ज्या स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, सामाजिक न्याय यावर आधारलेली आहे आणि धर्मनिरपेक्षता ही राज्याची बांधिलकी आहे. राज्यपाल पदाची शपथ घेताना देखील माननीय राज्यपाल महोदयांनी घटनेची प्रामाणिक राहण्याचा आणि घटनेमधील जी नैतिक दायित्व आहे त्यामध्ये धर्मनिरपेक्षता हा आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे त्याची देखील शपथ घेतली आहे. मग धर्मनिरपेक्ष असलेले राज्यपाल राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आपण धर्मनिरपेक्ष आहात आणि त्यामुळे मंदिरं उघडण्याची परवानगी देत नाही अशा प्रकारचं वक्तव्य जे केलं पत्राद्वारे, हे राज्यपाल महोदयांना पदासाठी उचित नाही असं मला वाटतं. आणि शेवटी मुख्यमंत्री हा व्यक्तिगतरित्या कोणत्याही धर्माचा असेल पण राज्यातील सर्व जाती धर्माचा तो प्रमुख असतो, तो एका जातीचा नसतो. व्यक्तिशेषांची जात कोणतीही असेल मुख्यमंत्र्याची किंवा राज्यपालाची म्हणा, पण राज्यपाल संपूर्ण राज्याचे राज्यपाल आहेत, प्रमुख आहेत, प्रशासकीय प्रमुख आहेत, हेड आहेत. मुख्यमंत्री देखील राज्याच्या सर्व जाती धर्माचं नेतृत्व करतात आणि त्यामुळे कोणत्याही एका जातीच्या संदर्भामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे प्रतिष्ठेचं पद असलेलं राज्यपाल पद आहे, त्याला शोभणारं नाही असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये घटनेच्या मूल्यांची पायमल्ली झाली का याचा तपास सरकारने करावा, केंद्र सरकारने करावा, प्रधानमंत्र्यांनी करावा, राष्ट्रपती साहेबांनी करावा आणि यावर जे काही उचित योग्य वाटत असेल तो निर्णय, कारण राज्यपालांची नेमणूक राष्ट्रपती करीत असतात, प्रधानमंत्र्यांच्या शिफारशीवर राष्ट्रपती करीत असतात, तेव्हा राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती महोदयांनी या संदर्भात योग्य ते पाऊल उचलावं, कमीत कमी समज तरी दिली पाहिजे की आपण राज्याचे प्रमुख आहात, प्रशासकीय प्रमुख आहात आणि त्यामुळे अशा प्रकारे राज्यामध्ये असं सांप्रदायिक सद्भाव नष्ट होईल अशा प्रकारची भाषा वापरू नये. आता अनेक प्रकारे जसं केवळ मंदिरावरच बंदी नाही आहे, आज 14 ऑक्टोबर 2020 हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धम्मचक्र प्रवर्तन दिवस आहे आणि त्यामुळे नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमी जगातील लक्षावधी लोक या दिवशी या ठिकाणी येतात, पण शासनाच्या निर्देशावरून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीने देखील दीक्षाभूमीवरील सर्व कार्यक्रम रद्द केलेले आहेत. कशासाठी? कारण ज्या जनतेसाठी आपण हे पवित्र स्थळ निर्माण करतो ती जनता कोरोनामुळे जर अशा प्रकारचे बाधित होत असेल मग ते जबाबदारी कोण घेणार? शेवटी हे सर्व कशाकरता करायचं असतं की जनतेच्या कल्याणासाठी, जनतेच्या भल्यासाठी, या महामारीचं संकट जनतेवर कोसळू नये या हेतूनं हे निर्णय घेतले जात असतात. आणि त्यामुळे नागपूरच्या दीक्षाभूमीवर देखील आजपासून जो सोहळा सुरू होणार होता धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा,
त्यापर्यंत दसऱ्यापर्यंत धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा जो सोहळा चालत असतो अशोक विजयादशमीपर्यंत सातत्याने सर्व प्रकारच्या कार्यक्रमांना स्थगिती दिलेली आहे आणि आपापल्या घरीच लोकांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम साजरा करावा अशा प्रकारचं आवाहन दीक्षाभूमीनं केलेलं आहे, विचारवंतांनी केलेलं आहे आणि सरकारनं देखील त्याला योग्य प्रकारची साथ दिलेली आहे. तेव्हा मशिदी असतील, मेळावे असतील, सभा असतील, जिथे गर्दी होत असेल आणि जिथे आपण सोशल डिस्टन्स राखत फिजिकल डिस्टन्स जर आपल्याला राखता येत नसेल त्यामुळे एखादा बाधित असलेला जर कोरोनाग्रस्त व्यक्ती त्या समामध्ये शिरला आणि त्याचा जर प्रसार झाला त्याची जबाबदारी कोण घेणार आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे लोकांचे जीव वाचवण्यासाठी या महामारीपासून लोकांचा बचाव व्हावा ही महामारी इतरत्र पसरू नये या हेतूनं अशा प्रकारची मंदिरं असतील, मशिदी असतील, सर्व धार्मिक स्थळं, फक्त मंदिरच नाही सर्व धार्मिक स्थळावर अशा प्रकारची त्यांनी काय म्हणतात त्याला प्रतिबंध घातलेला आहे, अर्थात एक चांगल्या भावनेतून घातलेला आहे आणि लोकांनी देखील त्याला चांगलं समर्थन दिलं आहे. आता मुंबईमधील काही लोक लोकल सेवा सुरू करा म्हणतात, मुंबईची लोकल सुरू झाली पाहिजे. आता मुंबईच्या लोकलमध्ये हजारो लाखो लोक प्रवास करतात, आधीच कम्युनिटी स्प्रेड ज्याला आपण म्हणतो म्हणजे कोरोनाचं सामाजिक प्रदूषण जर वाढलं तर मग काय करणार आपण. तेव्हा कोरोनाशी मुकाबला करायचा आहे, कोरोनावर विजय मिळवायचा आहे, लोकांचं जीवन सुरक्षित ठेवायचं आहे, जे कोरोनाग्रस्त आहे त्यांना दुरुस्त करायचं आहे, ही जबाबदारी सरकारची आहे आणि सरकार जर ही जबाबदारी पार पाडत असेल तर राज्यपाल महोदयांनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, सरकारच्या पाठीमागे खंबीर उभं राहिलं पाहिजे, उलट चांगल्या प्रकारचे निर्देशन मुख्यमंत्र्याला आणि सरकारला केलं पाहिजे अशी आमची भावना आहे. धन्यवाद. जय हिंद.